हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू एमपीएससी ट्रिक चॅनल. मी अजय कुमार गोसावी. स्पॉट द एरर इंग्लिश ग्रामरच्या सेशनमध्ये आपलं स्वागत आहे. याच्या अगोदर आपण ऑलरेडी 2 भाग कव्हर केले, ते तुम्ही पाहू शकता. तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. आज आपण जो पाहतोय तो तिसरा भाग असणार आहे. याच्यामध्ये बरेच असे काही एक्झाम्पल घेतले जाणार आहेत की त्यातलं करेक्ट कोणतं आणि इनकरेक्ट कोणतं, आणि करेक्ट जे दिलेलं आहे ते योग्य का आणि इनकरेक्ट का अयोग्य आहे ते सुद्धा तिथे एक्सप्लेन केलं जाणार आहे. कारण याच्यामधून बरेचसा भाग आपला असा कव्हर होणार आहे. इंग्लिश ग्रामर काय एकदमच सगळं भाग घेऊन काय कव्हर होणार नाही, तो हळूहळू थोडा केला जाणार आहे. तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर लेसन आवडलं तर नक्की लाईक करा. कारण जर लाईकला काय पैसे पडत नाहीत आणि बरेच जण लाईक करत नाहीत. मग जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा, एवढीच एक अपेक्षा तुमच्याकडून. आजचा आपला पहिला प्रश्न आहे. त्याच्यामध्ये एकूण 4 सेंटेन्स दिलेले आहेत. त्या 4 सेंटेन्स मधून कोणती सेंटेन्स अचूक आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. पहिलं सेंटेन्स आहे आवर फ्लाईट टू द चायना वॉज कॅन्सल्ड. दुसरं सेंटेन्स आहे आवर फ्लाईट टू चायना वॉज कॅन्सल्ड. तिसरं सेंटेन्स आहे हॅव यू इव्हर बीन टू नेदरलँड्स. आणि चौथं सेंटेन्स आहे हॅव यू इव्हर बीन टू द नेदरलँड. तर यामधून आपल्याला अचूक पर्याय ओळखायचा. अगोदर आपण पहिले 2 सेंटेन्सचा विचार करू. पहिल्या 2 सेंटेन्समध्ये फरक कुठं आहे, तर पहिला इथं टू द चायना पहिल्या सेंटेन्समध्ये दिले आणि दुसऱ्या सेंटेन्समध्ये फक्त टू चायना असं दिलेलं आहे. त्यामुळे मग यातलं अचूक उत्तर कोणतं आहे, तर याचं अचूक उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे अचूक आहे. पर्याय क्रमांक 1 हे चुकीचं आहे. रिझन का चुकीचं आहे, चायना चायना हे काय आहे, विशेष नाम आहे आणि विशेष नामाच्या अगोदर द हे वापरलं जात नाही. त्यामुळे पहिलं सेंटेन्स हे चुकीचं ठरतं. म्हणजे पहिलं सेंटेन्स आवर फ्लाईट टू द चायना हे चुकीचं ठरतं. परंतु दुसऱ्या सेंटेन्समध्ये टू चायनाच्या अगोदर द हे वापरलेलं नसल्यामुळं दुसरं सेंटेन्स हे बरोबर आहे. जर आपण त्याचप्रमाणे तिसरं सेंटेन्स आणि चौथं सेंटेन्स आहे याचा विचार जर केला, पण तिसऱ्या सेंटेन्समध्ये काय म्हटलंय आणि चौथ्यामध्ये कुठं फरक आहे, तर हॅव यू इव्हर बीन टू नेदरलँड. तिसऱ्या सेंटेन्समध्ये काय केले, टू नेदरलँड्स, आणि चौथ्या सेंटेन्समध्ये केले टू द नेदरलँड्स असं केलेलं आहे. म्हणजे आता एखाद्या विशेष नामाला येस किंवा येस प्रत्यय लागला ना, तर त्याच्या अगोदर द हे वापरलं जातं. त्यामुळे हे जाता जाता जरूर लक्षात ठेवा. म्हणजे यामधून अचूक पर्याय कोणता असणार आहे, पर्याय क्रमांक 4. म्हणजे या सेंटेन्समधून पर्याय 2 आणि पर्याय 4 हे काय असणार आहे, अचूक असणार आहे. पर्याय 1 आणि पर्याय 3 हे चुकीचे असणार आहेत. त्याच्यानंतर आणखी एक पुढचा पॉईंट आहे, त्यातले 3 पर्याय आहेत, अचूक पर्याय निवडायचा आहे. पहिला पर्याय आहे द ग्रेटर द डिमांड हायर द प्राइस. दुसरं सेंटेन्स आहे द ग्रेटर द डिमांड द हायर द प्राइस. आणि तिसरं सेंटेन्स आहे ग्रेटर द डिमांड हायर द प्राइस. अशा प्रकारे. तर एक लक्षात घ्या, याचं अचूक उत्तर काय असणार आहे, द ग्रेटर द डिमांड द हायर द प्राइस. म्हणजे सेंटेन्स दुसरं हे अचूक असणार आहे, पहिलं आणि तिसरं हे चुकीचं असणार आहे. तर एक लक्षात ठेवा, सुरुवातीला द वापरले द ग्रेटर द डिमांड, तर त्याच्यानंतर स्वल्पविराम नंतर पुढे सुद्धा ते द हायर द प्राइसच यायला हवं, किंवा दोन्ही ठिकाणी द वापरून सुद्धा ते चुकीचं ठरतं. ते एक लक्षात ठेवा. किंवा नो पेन नो गेन हे सेंटेन्स जर दिलं तुम्हाला, फॉर एक्झाम्पल काय, नो पेन नो गेन, तर हे बरोबर आहे का, तर ते बरोबर नाहीये. नो पेन्स नो गेन्स असं बरोबर आहे. तर हे एक लक्षात ठेवा. ह्याच्यावर 1-2 वेळा प्रश्न विचारला गेलेला आहे. त्याच्यानंतर पुढचं सेंटेन्स आता एक्झाम्पल आहे, त्याच्यामध्ये 4 सेंटेन्स दिलेले आहेत. आपल्याला अचूक पर्याय निवडायचा आहे. पहिलं सेंटेन्स आहे द पोलीस आर बिकमिंग मोर अँड मोर इनॅक्टिव्ह. दुसरं सेंटेन्स आहे द पोलीस इज बिकमिंग मोर अँड मोर इनॅक्टिव्ह. तिसरं सेंटेन्स आहे पीपल्स शुड बी लॉयल टू द नेशन. आणि चौथं सेंटेन्स आहे पीपल शुड बी लॉयल टू द नेशन. अशा प्रकारेच होतं. तर आता पहिल्या आणि दुसऱ्या सेंटेन्सचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये फक्त आर बिकमिंग पहिल्या ठिकाणी वापरले आणि दुसऱ्या ठिकाणी वापरले इज बिकमिंग, एवढाच चेंज आहे. म्हणजे या दोन्हीपैकी एक उत्तर बरोबर असणार आहे. तर याचं जे अचूक उत्तर आहे तर ते पर्याय क्रमांक यातलं 1 बरोबर आहे, दुसरं हे चुकीचं आहे. आता रिझन सांगतो. तर असे काही कलेक्टिव्ह, आता पीपल म्हणजे काय, हे कलेक्टिव्ह नाऊन आहे. असे काही कलेक्टिव्ह नाउन्स असतात की त्यांच्या पुढं प्लुरल व्हर्बच वापरलं जातं. फॉर एक्झाम्पल तुम्ही कॅटल एक कलेक्टिव्ह नाउन आहे, किंवा मेजॉरिटी एक कलेक्टिव्ह नाउन आहे, किंवा त्यानंतर पोल्ट्री आपण म्हणतो ते सुद्धा एक कलेक्टिव्ह नाउन आहे. म्हणजे तुम्ही ह्याच्या अगोदर एक्झाम्पल पाहिलं असेल, कॅटल आर ग्रेझिंग इन द फील्ड. परीक्षेला विचारले गेले एमपीसीला याच्या अगोदरच्या, किंवा कॅटल्स आर ग्रेझिंग इन द फील्ड असं दिलेलं होतं. तर ते कॅटल्स होत नाही, कॅटल आर ग्रेझिंग इन द फील्ड, कॅटल इज ग्रेझिंग इन द फील्ड असं पण होत नाही. त्यामुळे हे जे कलेक्टिव्ह नाउन्स आहेत, काही कलेक्टिव्ह नाउन, कॅटल, त्यानंतर पोल्ट्री, त्यानंतर पीपल, त्याच्यानंतर मेजॉरिटी, हे जे कलेक्टिव्ह नाउन्स आहेत ना, तर त्याच्या पुढं काय येतं, तर प्लुरल व्हर्ब येतात. त्यामुळे पोलीस आर बिकमिंग मोर अँड मोर इनॅक्टिव्ह हे करेक्ट आहे. त्याच्यानंतर आर प्लुरल म्हणजे आर वापरले, हे सिंग्युलर झालं ना, त्यामुळे इज हे चुकीचं ठरणार आहे.
दुसरं तिसऱ्या आणि चौथ्या सेंटेन्सचा विचार केला, पीपल्स शुड बी लॉयल टू द नेशन. आणि चौथ्या सेंटेन्स मध्ये दिले पीपल शुड बी लॉयल टू, म्हणजे पीपल्स आणि पीपल असं दिलेलं आहे. तर एक लक्षात घ्या की ह्याला जसं कॅटल्स आर ग्रेझिंग इन द फील्ड असं आपण वापरू शकत नाही, कारण हे कलेक्टिव्ह नाउन्स आहेत. तर त्यामुळे पीपल्स असं आपण वापरू शकत नाही. त्यामुळे पीपल शुड बी लॉयल ऍड टू द नेशन म्हणजे चौथा पर्याय बरोबर असणार आहे. तिसरा पीपल्स केल्यामुळे हे चुकीचं आहे, कारण पीपल हे कलेक्टिव्ह नाउन आहे. मग आता तुम्ही जर थोडा आणखी विचार केला तर मग पीपल्स असं वापरून कसं करता येईल, तर अगोदर द लावा, म्हणजे द पीपल्स ऑफ ऑल कंट्रीज शुड वर्क फॉर पीस असं म्हटलं तरी सुद्धा ते बरोबर ठरतं. म्हणजे द पीपल्स ऑफ ऑल कंट्रीज शुड वर्क फॉर पीस. म्हणजे तुम्हाला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. जेव्हा कलेक्टिव्ह नाउन, काही अशी कलेक्टिव्ह नाउन्स आहेत की त्यांच्या पुढे प्लुरल व्हर्बच येतं. फॉर एक्झाम्पल पोलीस, त्यानंतर मेजॉरिटी, पीपल, त्यानंतर पोल्ट्री, कॅटल, असे काही महत्वाचे शब्द येतात. आता पोलीस हा जरी शब्द बघितला तुम्ही तर ह्याच्या पुढं सिंग्युलर वर्ब सुद्धा काही काही ठिकाणी येऊ शकतं, ते डिपेंडिंग अपॉन द सिच्युएशन. तर पुढच्या, तर आता दुसरं महत्वाचं आणखी लक्षात घ्या की कॅटल्स आर ग्रेझिंग असं नाही येणार, कॅटल आर ग्रेझिंग इन द फील्ड किंवा मेजॉरिटी आर इन द फेवर ऑफ डॅश डॅश प्रपोजल असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे तुम्ही एक लक्षात ठेवायचं, पीपल जरी वापरलं तर पीपलच्या समोर सुद्धा वाक्याचा अर्थावरून आपण ठरवू शकतो की तिथं सिंग्युलर वापरायचं की प्लुरल वापरायचं. तर हे जे अजून एक बरेचसे एक्झाम्पल घेऊ, म्हणजे ते आपल्याला तुम्हाला अजून नक्की फायदा समजून जाईल की ते मला काय सांगायचं आहे ते. त्याच्यानंतर पुढचे सेंटेन्स पाहूया. त्याच्यामध्ये पहिलं सेंटेन्स आहे अ सिरीज ऑफ लेक्चर्स वेअर डिलिव्हर्ड. दुसरं सेंटेन्स आहे अ सिरीज ऑफ सेमिनार वॉज डिलिव्हर्ड. तिसरं सेंटेन्स आहे द हेडक्वार्टर ऑफ द आर्मी इज इन दिल्ली. आणि चौथा आहे द हेडक्वार्टर्स ऑफ द आर्मी इज इन दिल्ली. आता पहिल्या दोन सेंटेन्सचा विचार केला तर इथं काय दिले, अ सिरीज ऑफ लेक्चर्स वेअर डिलिव्हर्ड असं दिलेलं आहे. आणि दुसऱ्या सेंटेन्समध्ये सिरीज ऑफ सेमिनार वॉज डिलिव्हर्ड. तर याचं जे अचूक उत्तर असणार आहे तर ते पर्याय 2 हे बरोबर असणार आहे. पर्याय क्रमांक 2 जो आहे ना तर तो बरोबर असणार आहे. हा जो ऑप्शन आहे तर तो चुकीचा ठरणार आहे. आता लक्षात घ्या, बरेच जण काय करतात, इथे लेक्चर्स दिलेला आहे त्यामुळे ह्याच्यावरून ते व्हर्ब ठरवतात वॉज की वेअर. परंतु तसं नाही, अ सिरीज ऑफ म्हणजे एका सिरीज, लेक्चरची एक सिरीज आहे, एक सिरीज, त्यामुळे तिथं काय येणार, इथं वेअरच्या ऐवजी वॉज यायला हवं. म्हणजे अ सिरीज ऑफ लेक्चर्स वॉज डिलिव्हर्ड. तसं अ सिरीज ऑफ सेमिनार, त्यानंतर काय अ सिरीज आहे, एक सिरीज आहे सेमिनारची, तर इथं काय यायला, वॉज यायला हवं. त्याच्यानंतर तिसऱ्या आणि चौथ्या सेंटेन्सचा विचार जर केला, द हेडक्वार्टर ऑफ द आर्मी इज इन दिल्ली. आणि चौथा सेंटेन्स आहे द हेडक्वार्टर्स ऑफ द आर्मी इज इन दिल्ली. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं लक्षात घ्यावं लागणार आहे. तर हेडक्वार्टर असं पण म्हणत नाही, हेडक्वार्टर्स. तर याच्यातलं अचूक पर्याय असणार आहे तर तो पर्याय क्रमांक 4 असणार आहे. इथं एस प्रत्यय लागलेला, इथं मध्ये फक्त एवढाच चेंज आहे की एस प्रत्यय कुठं लागलाय आणि कुठं नाहीये. त्यामुळे द हेडक्वार्टर्स ऑफ द आर्मी इज इन दिल्ली हे राईट असणार आहे. आणि तिसरा सेंटेन्स काय असणार आहे तुमचं, चुकीचं असणार आहे. त्याच्यानंतर इन्फॉर्मेशन किंवा ह्याच्याबद्दलची जे अजून काही एक्झाम्पल आहेत ना त्याच्यामध्ये मी तुम्हाला अजून डिटेलमध्ये सांगू शकतो. किंवा आपण जर हेडक्वार्टर्स तुम्ही म्हटला त्याच्या रिलेटेड आणखी काही वर्ड आहेत. फॉर एक्झाम्पल ऑर्डर्स हा वर्ड आहे, म्हणजे ऑर्डर्स फॉर हिज ट्रान्सफर हॅव बीन इश्यूड. तर इथं बऱ्याच वेळा परीक्षेला कसं विचारलं जातं, तर ऑर्डर फॉर हिज ट्रान्सफर हॅव बीन इश्यूड असं दिलं जातं. परंतु ते ऑर्डर नाहीत तर ते ऑर्डर्स असं तिथं घ्यावं लागतं. म्हणजे असे काही नाउन्स असतात की जे प्लुरल फॉर्म मध्ये वापरले जातात विथ प्लुरल वर्ब. असे पण काही नाउन्स आहेत, पण काय काय असे नाहीत, ते पण तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. तसं द हेडक्वार्टर्स ऑफ द आर्मी इज इन दिल्ली, तर हेडक्वार्टर्स हा पर्टिक्युलरली वर्ड वापरला पाहिजे. हेडक्वार्टर असं वापरलं तर ते चुकीचं ठरतं, ते नक्की लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे, त्यातले 4 सेंटेन्स. पहिला सेंटेन्स आहे 700 माइल्स इज अ लॉंग डिस्टन्स. दुसरा सेंटेन्स आहे 700 माइल्स इज अ लॉंग डिस्टन्स. तिसरा आहे इट वॉज अ 10 years प्रोजेक्ट. आणि चौथा सेंटेन्स आहे इट वॉज अ 10 year प्रोजेक्ट. आता तुम्हाला इथं लक्षात घ्या, पहिले 2 सेंटेन्सच अगोदर विचार करू. याच्यामध्ये चेंज काय आहे, तर फक्त 700 माइल्स आणि इथं 700 माइल्स असं दिलेलं आहे. तर याच्यातले जे अचूक पर्याय आहे तर पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे, पर्याय क्रमांक 1 चुकीचा आहे. म्हणजे तुम्ही कधीही कसंही वापरा, म्हणजे 700 जे वापरतो ना तर त्याला यस प्रत्यय कधीच येत नाही. म्हणजे 5000 असं येईल, पण 5000 असं कधी होणार नाहीये, हे लक्षात घ्या. म्हणजे 700 माइल्स हे चुकीचं आहे, 700 माइल्स इज करेक्ट आन्सर. किंवा 5000 इज करेक्ट, 5000
हे चुकीचं ठरतं, त्यामुळे हा एक पहिला पॉईंट. तसंच तिसऱ्या आणि चौथ्या ह्याच्यामध्ये अचूक पर्याय ठरतो तो पर्याय क्रमांक 4 हे काय असणार आहे, अचूक असणार आहे. पर्याय क्रमांक 3 हे चुकीचं असणार आहे. कारण इथं 10 इयर्स म्हटले तर ते 10 इयर्स येत नाही, 10 इयर प्रोजेक्ट, 10 इयर असंच येणार. त्यामुळे येस प्रत्यय कुठं लागतो आणि कुठं नाही हे थोडंसं समजून घेतलं पाहिजे. म्हणजे हंड्रेड्स असतील, थाउजंड्स असतील तर त्याला येस लागत नाही, किंवा 10 इयर, 5 इयर, 6 इयर, तर ती इयर्स होत नाहीये. तर त्यामुळे हा एक पॉईंट जाता जरूर लक्षात ठेवा. तसं त्यानंतर आणखी महत्वाचा पुढचा प्रश्न की ज्याच्यावर परीक्षेला बऱ्याच वेळा या टॉपिकवर प्रश्न विचारले जातात. म्हणजे तुम्ही याच्या रिलेटेडच एक एक्साइज 2017 मेन्सला प्रश्न आला होता, तर याच्या रिलेटेडच होता. आता पहिला सेंटेन्स पहा, 3 डझन्स एग्स हॅव बीन बॉट, आणि दुसरं सेंटेन्स आहे 3 डझन एग्स हॅव बीन बॉट. आता लक्षात घ्या, इथं काय म्हटलेलं आहे, 3 डझन्स एग्स म्हटलेलं आहे, आणि इथं म्हटलंय 3 डझन एग्स. जसं आपण अगोदर बघितलं होतं 5000 रुपीज असेल किंवा 500 किलोमीटर असेल, 500 किलोमीटर असं होत नाहीये. तसं 3000 एग हे करेक्ट राहतं, 3000 एग असं कधी उत्तर असू शकत नाही. त्यामुळे इथं जो एस प्रत्यय लागला ते चुकीचं आहे. आय थिंक एक्साइज 2017 या टॉपिकवर म्हणजे डझन्सवर काहीतरी प्रश्न विचारला गेला होता, तर तो एक नक्की पहा. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे बरोबर असणार आहे, त्याला एस प्रत्यय लागत नाही. तसं तिसरं आणि चौथं जे सेंटेन्स आहे, तिसऱ्या आणि चौथ्या सेंटेन्स मध्ये काय सांगितले, तिसऱ्या सेंटेन्स मध्ये सांगितले ऑल हिज सिस्टर्स इन लॉ आर व्हेरी ब्युटिफुल टू लुक ॲट, आणि चौथ्या सेंटेन्स मध्ये म्हटले ऑल हिज सिस्टर्स इन लॉज आर व्हेरी ब्युटिफुल टू इन लॉ. म्हणजे ब्रदर इन लॉ असेल किंवा सिस्टर इन लॉ असेल, फादर इन लॉ असेल, मदर इन लॉ, समथिंग एटसेट्रा काही असू द्या, तर त्याचं जे प्लुरल मध्ये आपण जेव्हा करतो ना, तर ते सिस्टर इन लॉ असेल तर त्याचं सिस्टर्स इन लॉ असं केलं जातं. म्हणजे यस प्रत्यय हा सिस्टर्स, ब्रदर, मदर, फादर याला लागला जातो. ते बऱ्याच वेळा कसं करतात की सिस्टर इथं सिस्टर इन लॉज करतात, तर तसा यस प्रत्यय लागला जात नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे ब्रदर इन लॉ असेल प्लुरल करताना ब्रदर्स इन लॉ असं होतं, किंवा फादर इन लॉ असेल तर त्याचं फादर्स इन लॉ असं होतं. तसं सिस्टर इन लॉ असेल तर सिस्टर्स इन लॉ होईल, ते सिस्टर इन लॉज असं होणार नाही. त्यामुळं ह्या क्वेश्चन मधून कोणते विधान बरोबर आहे, तर दुसरं विधान बरोबर आहे, तिसरं विधान बरोबर आहे. पहिलं चुकीचं आहे कारण डझन्स वापरल्यामुळं, चौथं चुकीचं आहे कारण इथं लॉज वापरल्यामुळं, त्यामुळे हे चौथं सुद्धा चुकीचं आहे. म्हणजे दुसरं आणि तिसरं हे आपलं अचूक पर्याय असणार आहे. मग अशा आपण एक पीपलचं सेंटेन्स होतं त्याच्याबद्दल होतं, तर त्याच्याबद्दल अजून एक्स्ट्रा क्लिअरिफिकेशन घ्यायचं झालं तर आपण हे 2 सेंटेन्स घेतलेले आहेत. पहिलं सेंटेन्स आहे द पोलीस हॅव बिकम इनसेन्सिटिव्ह, आणि दुसरं सेंटेन्स आहे द पोलीस वॉज पोस्टेड ऑल ओव्हर द रूट असं दिलेलं आहे. आणि आपल्याला याच्यातून अचूक पर्याय निवडायचा आहे, कोणतं चुकीचं आणि कोणतं बरोबर आहे हे ड्रॉप करा. आता याच्यामध्ये तुम्हाला लक्षात कसं ठेवायचं आहे, जेव्हा आता पोलीस म्हणजे काय आहे, तर हे कलेक्टिव्ह नाऊन आहे. ओके, मग जेव्हा कलेक्टिव्ह नाउन्स असतं ना, तर आणि ते कलेक्टिव्ह नाउन्स एखादा मेंबर किंवा डिनोट मेंबर्स किंवा एखादी इंडिव्हिज्युअल मेंबर किंवा इंडिव्हिज्युअलला डिनोट करत असतील ना, तर तेव्हा तिथलं व्हर्ब जे वापरलं जातं तर ते प्लुरल वापरलं जातं. म्हणजे द पोलीस हॅव बिकम इनसेन्सिटिव्ह असं दिलेलं आहे, तर हे तर काय येणार आहे, तर पोलीस हॅज बिकम येणार आहे इथं अचूक पर्यायामध्ये. आणि इथं काय होणार आहे, पोलीस वेअर पोस्टेड ऑल ओव्हर द वर्ल्ड. म्हणजे आता इथं पोलीस म्हणजे एक जनरल टर्मच वापरले ना, द पोलीस बिकम इनसेन्सिटिव्ह म्हणजे फक्त सामुदायिक नाम पोलिसांबद्दलचं वापरलेलं आहे इन जनरल. त्यामुळे इथं काय येणार आहे, हॅज येणार आहे, हॅव येणार नाही. परंतु द पोलीस वॉज पोस्टेड ऑल ओव्हर द रूट, ऑल ओव्हर द रूट म्हणजे ते कलेक्टिव्ह म्हणून वापरलेलं आहे, इंडिव्हिज्युअल म्हणून. त्यामुळे इथं काय येणार आहे, द पोलीस वेअर येणार आहे, पोलीस वेअर पोस्टेड ऑल ओव्हर द वर्ल्ड, ऑल ओव्हर द रूट. ओके, त्याच्यानंतर आपलं पुढचं एक्झाम्पल आहे, त्याच्यामध्ये 3 सेंटेन्स अचूक पर्याय निवडायचा आहे. पहिलं सेंटेन्स आहे आय व्हिजिटेड राम्स अँड सीताज हाऊस थ्राइस बट फाउंड द कपल अबसेंट. दुसरं सेंटेन्स आणि तिसऱ्या सेंटेन्समध्ये जर बघितलं तर ते प्रत्येकाला वाचून दाखवत नाही मी, तुम्हाला जर पाहिलं तर तुम्हाला फरक फक्त कुठं दिसतो, आय व्हिजिटेड राम्स अँड सीताज हाऊस असं पहिल्या सेंटेन्समध्ये दिले, दुसऱ्या सेंटेन्समध्ये दिले राम अँड सीताज हाऊस असं केलेलं आहे, आणि तिसऱ्या सेंटेन्समध्ये राम्स अँड सीता हाऊस असं केलेलं आहे. म्हणजे फक्त अपॉस्ट्रोफी येस हे एका ठिकाणी पहिल्यांदा वापरले, एका ठिकाणी दुसऱ्यांदा वापरले, आणि एका ठिकाणी एका वेळेस दोन्ही ठिकाणी असं वापरलेलं आहे. तर एवढाच ह्याच्या सेंटेन्समध्ये फरक आहे. म्हणजे या 3 पैकी एक पर्याय आपला बरोबर असणार आहे, 2 चुकीचे असणार आहेत. जेव्हा असं असतं ना, म्हणजे आय व्हिजिटेड राम अँड सीताज हाऊस,
तर आता पुढं काय म्हटलंय, तर हे डिसाईड होतं ते वाक्याच्या पुढच्या सेंटेन्सवरून. म्हणजे बट फाउंड द कपल अब्सेंट. कपल म्हणजे कपल आपण म्हणतो तसं, तर ते कपल असेल तर त्यांचा हाऊस, त्या कपलचा हाऊस म्हणजे काय यायला हवं, तर ते राम अँड सीताज हाऊस असं यायला हवं. म्हणजे अपॉस्ट्रोफी येस असं वापरताना तो दुसरं जे नाउन्स असतं ना त्याला वापरलं जातं, पहिल्या नाउनला वापरलं जात नाही. पहिल्या नाउनला वापरलं जात नसल्यामुळे तिसरं सेंटेन्स चुकीचं आहे. आय व्हिजिटेड राम्स अँड सीता हाऊस असं होत नाही. किंवा जर इथं पुढचं जर वेगवेगळे यांची घरे असतील, रामचं घर वेगळं आणि सीताचं घर वेगळं असेल, तर असं सेंटेन्स असतं. फॉर एक्झाम्पल, आय व्हिजिटेड राम्स अँड सीताज हाऊस, म्हणजे राम्स हाऊस आणि सीताज हाऊस असे दोन्ही वेगवेगळी घरं असते ना, तर ते आपण तसं वापरू शकलो असतो. म्हणजे हे सुद्धा विधान चुकीचं होते, कारण ते कपल अब्सेंट म्हणले, कपल फाउंड द कपल अब्सेंट, तर ते राम्स अँड सीताज हाऊस असं येणार नाही, तर ते राम अँड सीताज हाऊस असे येणार. म्हणजे दुसरं जे नाउन्स असतं ना, तर त्याला अपॉस्ट्रोफी एस लावला जातो. मग ह्या 3 सेंटेन्स मधून जे अचूक उत्तर असणार आहे, तर ते पर्याय क्रमांक 2 हे काय असणार आहे, आपलं अचूक असणार आहे. त्याच्यानंतर पुढचं जे सेंटेन्स दिलेलं आहे, तर 3 सेंटेन्स मधून अचूक ओळखायचं आहे. पहिला सेंटेन्स आहे आय लाईक युअर सजेशन अँड नो बडीज एल्स. दुसरं आहे आय लाईक युअर सजेशन नो बडी एल्स असं पुढे वापरले. म्हणजे आता तुम्ही 3 सेंटेन्स मध्ये जर विचार केला, तर तुम्हाला फक्त हे शेवटच्या 2 वर्ड मध्ये चेंजेस वाटतोय. नो बडीज एल्स, इथं काय दिले, नो बडी एल्स आणि यस प्रत्यय पुढे लावलेला आहे, आणि इथं नो बडीज एल्स असं दोन्ही ठिकाणी असं प्रत्यय लावलेलं आहे. म्हणजे थोडंसं ऑब्झर्वेशन करा. पहिल्या ठिकाणी नुसतं एल्स केले, ELS नो बडीज केले, दुसऱ्या ठिकाणी नो बडी एल्स असं केलेलं आहे. तर अशा वेळी जे असतं, म्हणजे तुम्हाला इथं नो बडी असेल किंवा एखाद्या ठिकाणी समबडी असू शकेल. ओके, समबडी, नो बडी, समबडी, किंवा इथं असू शकलं असतं एनीबडी असं. म्हणजे 3 समबडी, नो बडी आणि एनीबडी असं कोणतंही एनीबडी असू द्या, त्याच्या पुढे जर अपॉस्ट्रोफी येस वाला एल्स लावायचा असेल, तर त्याचं अचूक उत्तर हे पर्याय क्रमांक 2 आहे. पर्याय 1 पण चुकीचा आहे आणि पर्याय 3 पण चुकीचा आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे नो बडी असू द्या किंवा एनीबडी असू द्या किंवा समबडी असू द्या, तर तुम्हाला लक्षात कसं ठेवायचं, याचं अचूक उत्तर हे पर्याय क्रमांक 2 आहे. नो बडी एल्स पुढं अपॉस्ट्रोफी येस जोडायचं आहे, तर हे अचूक आहे. म्हणजे हे अपॉस्ट्रोफीचे जे काही नियम आहेत ना, त्या नियमातला एक आहे. याच्यावर बऱ्याच वेळा फसवलं जातं. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर एनीबडी दिलं असतं, तर एनीबडीच्या पुढं काय झालं असतं, एनीबडी, तर त्या पुढं ELSE अपॉस्ट्रोफी येस असं आपण लिहिलं असतं. तर नो बडी असू द्या, एनीबडी असू द्या किंवा समबडी, त्याच्या पुढे एल्स असं वापरलं जातं. त्यामुळं नो बडीज एल्स असं वापरलं जात नाही, त्यामुळे तिसरा पर्याय चुकीचा ठरतो. नो बडीज एल्स असं बी कधी वापरलं जात नाही, त्यामुळे पहिलाही चुकीचा ठरतो. म्हणजे हा एक स्टँडर्ड नियम आहे जो अपॉस्ट्रोफीचा, की जो बऱ्याच वेळा फसवला जातो या नियमावर. तर हे नक्की लक्षात ठेवा. नो बडी असू द्या, समबडी असू द्या किंवा एनीबडी असू द्या, त्याच्या पुढे एल्स जेव्हा वापरलं जातं तेव्हा ELSE एल्स अपॉस्ट्रोफी येस असं वापरलं जातं. नो बडीला कोणताही अपॉस्ट्रोफी लावला जात नाही किंवा नो बडीज येस असं वापरलं जात नाही, हे नक्की ध्यानात घ्या. त्याच्यानंतर आपला पुढचं जे सेंटेन्स आहे ते लक्षात घ्या. आता आपण 2 सेंटेन्सचा विचार करू. पहिल्या 2 सेंटेन्सचा, त्याच्यानंतर पुढच्या 2 सेंटेन्सचा विचार करू. आता पहिले जे 2 सेंटेन्स आहे त्यातलं पहिलं काय दिलंय, आय डू नॉट लाईक पोएट्रीज ऑफ आनंद. दुसरं सेंटेन्स आहे आय डू नॉट लाईक पोएट्री ऑफ आनंद. आता या 2 सेंटेन्स मधून आपल्याला अचूक ओळखायचं आहे. तर या 2 सेंटेन्स मधून अचूक उत्तर काय आहे, तर पर्याय क्रमांक 2 हे काय असणार आहे, आपलं अचूक असणार आहे. पहिला पर्याय क्रमांक 1 चुकीचा आहे. म्हणजे असे काही नाउन्स असतात, म्हणजे आता हे पोएट्रीज, तर हे पोएट्री, खरं नाव पोएट्री येतं, पोएट्रीज असं कधी होत नाही. म्हणजे काही अनकाउंटेबल नाउन्स असतात ना, तर ते वापरताना सिंग्युलर फॉर्म्स मध्येच वापरलं जातं. त्यांच्या पुढे कोणतंही इनडेफिनेट आर्टिकल सुद्धा वापरलं जात नाही, आणि ते प्लुरल व्हर्ब, त्यांच्यासमोर प्लुरल व्हर्ब सुद्धा वापरलं जात नाही. म्हणजे आता आय डू नॉट लाईक पोएट्री ऑफ आनंद, तर हे एक आपलं अचूक पर्याय असणार आहे. किंवा इथं आय डू नॉट लाईक अ पोएट्री ऑफ आनंद जर दिलं असतं तरीही ते चुकीचं ठरलं असतं. म्हणजे याच्यासारखे काही शब्द आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर तुम्ही पाहिलं अडवाईस हा शब्द आहे MPSC ला आणि SSC CGL किंवा ह्या एक्झाम मध्ये ना, तर हा अडवाईस हा करेक्ट आहे. तर अडवाइसेस असं वाक्यामध्ये वापरलं जातं, तर ते यस प्रत्यय त्याला कधीच लागला जात नाही. किंवा त्याच्यानंतर आणखी काही शब्द आहे, लगेज शब्दावर पण विचारलं जातं. लगेजेस असं ES प्रत्यय पुढे किंवा येस प्रत्यय त्याला लागला जात नाही. वर्क असेल किंवा इन्फॉर्मेशन आहे, इन्फॉर्मेशन वर्डवर पण बऱ्याच वेळा विचारलं जातं. इन्फॉर्मेशन तर इन्फॉर्मेशन्स असं होत नाही कधी, हे लक्षात घ्या. एम्प्लॉयमेंट शब्द असेल रोजगाराबाबतचा, तर एम्प्लॉयमेंट्स असं होत नाही. किंवा फूड असेल किंवा अल्फाबेट असेल, किंवा आणखी एक शब्द आहे मशिनरी, मटेरियल,
पेपर असेल, बॅगेज म्हणजे लगेज, बॅगेज, त्यानंतर सिनरीज असं बऱ्याच वेळा परीक्षेला विचारलं एसएससी सीजीएलला. तसं होत नाही, ते सिनरीज राहणार, सिनरीज असं यस प्रत्यय लागत नाही. किंवा मिस चिप असेल, ब्रेड असेल, ब्रेडवरचं बऱ्याच वेळा प्रश्न विचारले गेलेले आहेत त्या एक्झाम्पलवरनं. तर असे काही शब्द आहेत की त्यांच्या पुढे इएस प्रत्यय लागत नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. आय डू नॉट लाईक पोएट्री ऑफ आनंद, आय डू नॉट लाईक अ पोएट्री ऑफ आनंद हे सुद्धा चुकीचं ठरतं, कारण हे अनकाउंटेबल नाउन्स आहेत आणि अशा अनकाउंटेबल नाउनच्या अगोदर तर कुठलंही आर्टिकल वापरलं जात नाही, इंडेफिनेट आर्टिकल वापरलं जात नाही, ते सिंग्युलर फॉर्म्समध्येच वापर केला जातो. तसं तिसरा आणि चौथ्या सेंटेन्सचा पहा, द ओल्ड फर्निचर्स केलेलं आहे आणि इथं काय केले, द ओल्ड फर्निचर केलेलं आहे. म्हणजे इथं सुद्धा फर्निचर्स असं कधी होत नाही, तर ओल्ड फर्निचरच व्हायला पाहिजे, वॉज डिस्पोज्ड ऑफ असं येणार. म्हणजे फर्निचर, बॅगेज, फ्युअल, पेपर, इक्विपमेंट असे जे अनकाउंटेबल नाउन्स असतात, अडवाइस, इन्फॉर्मेशन, हेअर, हेअर आपली केसाबद्दलचं, हेअर, लगेज, बॅगेज, तर या शब्दाच्या पुढे यस प्रत्यय लागला जात नाही. त्यामुळे या क्वेश्चन मधून पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 4 हे बरोबर आहे. पर्याय 1 आणि 3 चुकीचं आहे, कारण त्याला यस प्रत्यय लागल्यामुळं. त्याच्यानंतर आता पुढचं सेंटेन्स पाहूयात. 4 सेंटेन्स आहेत, अचूक पर्याय निवडायचा आहे. पहिला सेंटेन्स आहे, डू यू सेल एग्स बाय किलो और बाय डझन. दुसरा सेंटेन्स आहे, डू यू सेल एग्स बाय द किलो और बाय द डझन. तिसरा सेंटेन्स म्हणजे तुम्हाला समजलं असेल, बाय द किलो, बाय डझन, बाय द किलो और बाय द डझन असं वापरलेलं आहे. म्हणजे फक्त या दोन शेवटच्या सेंटेन्समध्ये थोड्याशा शब्दामध्ये फरक केलाय. बाय किलो और बाय डझन पहिल्या ठिकाणी वापरले, दुसऱ्या ठिकाणी काय केले, बाय द किलो और बाय द डझन म्हणजे द वापरलेलं आहे. तिसऱ्या सेंटेन्समध्ये काय केले, बाय द किलो सुरुवातीला केले आणि डझनला काहीच वापरलेलं नाही. किंवा चौथ्या सेंटेन्समध्ये काय केले, बाय किलो और डझन असं केलेलं आहे. मग याचं जे अचूक उत्तर आहे तर ते पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. मी अगोदर सांगून टाकतो, कारण जेव्हा तुम्ही अशी फ्रेज वापरता, बाय किलो और बाय डझन अशा ज्या फ्रेजेस आपण वापरतो ना, तर त्यावेळी म्हणजे आता हे काय आहे, आता किलो, डझन असं वापरलेलं आहे आपण, म्हणजे हे काय मेजरिंग एक्सप्रेशन्स आहेत, मोजण्याची. तर अशांच्या वेळेस अगोदर काय केलं जातं, तर द हा वर्ड वापरला जातो. म्हणजे बाय किलो और बाय डझन असं वापरलं जात नाही, बाय द किलो और बाय द डझन असं वापरलं जातं. का, तर मेजरिंग एक्सप्रेशन्स जे असतात ना, तर त्याच्या अगोदर द हे वापरलंच जातं, असा नियम आहे. मेजरिंग एक्सप्रेशन म्हणजे कुठलं, मोजण्यासारखे, किलो मोजण्यासारखं आहे आपलं, डझन, तर किलो, डझन हे जे असेल ना, तर त्याच्या अगोदर द वापरलं जातं. म्हणजे पहिल्या सेंटेन्समध्ये काय झालंय, बाय किलो और बाय डझन केले, द वापरलेलं नाहीये इथं, बाय द किलो आणि बाय द डझन असं वापरायला पाहिजे होतं, त्यामुळे हे चुकीचं आहे. तिसऱ्या सेंटेन्समध्ये बाय द किलो वापरलं, बरोबर आहे, परंतु ऑरच्या पुढं नुसतं डझन केले, इथं बाय द डझन असं पाहिजे होतं, त्यामुळे हे चुकीचं आहे. आणि चौथ्यामध्ये बाय किलो और डझन केले, ते तर डेफिनेटली चुकीचं आहे. म्हणजे अचूक पर्याय काय असणार आहे आपला, डू यू सेल एग्स बाय, दुसरा पर्याय, डू यू सेल एग्स बाय द किलो और बाय द डझन. म्हणजे जे मेजरिंग एक्सप्रेशन्स असणार आहेत तर त्यांच्या अगोदर नेहमी द वापरलं जातं, बाय द किलो, बाय द डझन असं त्या फ्रेजेसमध्ये. त्यामुळे हा एक पॉईंट आहे, जाता फक्त लक्षात घ्या. त्याच्यानंतर आपला पुढचा सेंटेन्स आहे, तर ह्याच्यामध्ये दिलेले हे 4 सेंटेन्स. पॉलिटिकल अँड सोशल व्हॅल्यू इन इंडिया आर चेंजिंग दीज डेज. दुसरा सेंटेन्स आहे, रेनी आणि विंटर सेल आर इन दीज डेज. पुढं पहिला आणि तिसरा सेंटेन्स जवळजवळ सारखाच आहे, त्याच्यामध्ये फक्त थोडासा चेंजेस आहे, तो म्हणजे आर आणि इज याच्यामध्ये चेंजेस आहे. आपण विचार करताना फक्त पहिल्या आणि तिसऱ्या सेंटेन्सचा सुरुवातीला विचार करू. इथे दिलंय काय, पॉलिटिकल अँड सोशल व्हॅल्यू इन इंडिया आर चेंजिंग दीज डेज, आणि तिसऱ्या सेंटेन्समध्ये इज केलेलं आहे. ह्यातलं बरोबर कोणतं आणि चुकीचं कोणतं, तर याचं पहिलं जे सेंटेन्स आहे, पहिल्या आणि तिसऱ्या सेंटेन्सचा विचार केला तर पहिलं बरोबर आहे, तिसरं चुकीचं आहे. पहिलं बरोबर असण्याचं रिझन काय, तर आता तुम्ही नीट क्वेश्चनचा प्रश्न जर नीट पाहिला, पॉलिटिकल अँड सोशल व्हॅल्यू, इन इंडिया म्हणजे इंडिया काय आहे, तर हे सिंग्युलर नाउन आहे, तुम्हाला लगेच समजले. आणि इंडियाला कोणते 2 ऍडजेक्टिव्ह वापरलेले आहेत, कोणते 2 ऍडजेक्टिव्ह वापरलेत, एक वापरले पॉलिटिकल आणि दुसरं वापरले सोशल व्हॅल्यू. पॉलिटिकल आणि सोशल म्हणजे एक सिंग्युलर नाउन क्वालिफाईड बाय 2 डिफरंट ऍडजेक्टिव्ह, त्यानंतर जे क्रियापद वापरलं जातं तर ते अनेक वचनीच असतं. तर इंडिया हे काय नाउन आहे, म्हणजे एक सिंग्युलर नाउन जेव्हा क्वालिफाईड होतं आणि त्याच्यासोबत 2 डिफरंट ऍडजेक्टिव्ह वापरले जातात. डिफरंट ऍडजेक्टिव्ह कोणते आहेत, तर पॉलिटिकल आणि सोशल असे जेव्हा वापरले जातं तर तेव्हा त्याच्यानंतर येणारं क्रियापद हे अनेक वचनीच असतं, म्हणजे प्लुरल फॉर्ममध्ये असतं. म्हणजे पॉलिटिकल अँड सोशल व्हॅल्यू
इन इंडिया आर चेंजिंग दिस डेज. हे आर वापरल्यामुळे ते प्लुरल झालं, इज वापरल्यामुळे ते सिंग्युलर झालं, त्यामुळे ते सेंटेन्स चुकीचं ठरतं. म्हणजे पॉलिटिकल अँड सोशल व्हॅल्यू इन इंडिया आर चेंजिंग दिस डेज हे पहिलं सेंटेन्स बरोबर आहे. तसं दुसरं आणि चौथ्या सेंटेन्सचं बघा. दुसऱ्या आणि चौथ्या सेंटेन्समध्ये काय केले, रेनी आणि विंटर सेल आर इन वोक दीज डेज असं दिलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये फक्त चेंज कुठं आहे, तर इथं आर मध्ये चेंजेस आहे. दुसऱ्या आणि चौथ्यामध्ये पाहिलं तर इथं आर मध्ये चेंजेस आहे, इथं इज मध्ये चेंजेस आहे. त्यामुळं दोन ऍडजेक्टिव्ह कोणते, रेनी आणि विंटर झालं, सेल नाउन, आर इन वोक दीज डेज, त्यामुळं तिथं आर येणार म्हणजे एका नियमानुसार. म्हणजे तुम्हाला एक लक्षात काय ठेवायचं आहे, जेव्हा सिंग्युलर नाउन क्वालिफाईड होतं विथ टू डिफरंट ॲडजेक्टिव्ह. आता नाउन कुठलं पहिल्या सेंटेन्समध्ये, इंडिया. दोन ॲडजेक्टिव्ह कोणते, तर पॉलिटिकल आणि सोशल व्हॅल्यू असं जेव्हा क्वालिफाईड होतं, तेव्हा त्याच्यानंतर येणारं क्रियापद असतं ते अनेक वचनीच असतं. त्यामुळे इथं आरच येणार, इज येणार नाही. तर या लेसनमध्ये आपण एवढंच पाहतोय. आय होप याच्यामध्ये मी बरेचसे पॉईंट एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केलाय. तुम्हाला जर डाऊट असेल तर तुम्ही ते विचारू शकता. लेसन आवडले तर नक्की लाईक करा, लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करा. धन्यवाद.